आज आपण नाश्त्याची रेसिपी बनवणार आहे. नाश्त्याची रेसिपी बनवण्यासाठी मी रव्याचा उपमा करणार आहे. त्यासाठी 1 वाटी हा रवा घेतला आहे, तो जाड आहे. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी ह्या चिरून घेतलेल्या आहे. शेंगदाणे, कांदा लागणार आहे आपल्याला, आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. हे मटेरियल घालून आपण एकदम सिंपल अशी रेसिपी बनवणार आहे उपम्याची. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालणार आहे. 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपण रवा भाजून घेणार आहे. रवा आपल्याला असा लालसर असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो चिकट होणार नाही आणि मोकळा सुटसुटीत उपमा होतो आपला. लहानांपासून मोठ्यापर्यंत उपमा आवडतो, म्हणून आपण हा उपम्याची मी रेसिपी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. बघू शकता आपण हा कसा भाजतोय. असा भाजून झाला आहे. 5 ते 10 मिनटं आपण हा रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे आणि आपण हातात साईडला काढून घेणार आहे. करायला ठेवली आपण रवा साईडला काढून. आता यामध्ये आपण तेल घालणार आहे. तेल आपल्याला असं चांगलं गरम होऊन द्यायचं आहे, जेणेकरून आपली फोडणी जी बसेल ती अशी कडकडीत बसली पाहिजे. गरम झालं आहे. आपण त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहे. जिरे आणि मोहरी आपली चांगले फुलले. आता आपण त्यामध्ये कांदा घालणार आहे. घेतोय आपण कांदा सुद्धा आपल्याला लालसर असा परतून द्यायचा आहे. हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. 3 ते 4 हिरवी मिरची आपली ही मी त्यामध्ये घालून घेणार आहे. आणि त्यानंतर शेंगदाणे पण घालून घेणार आहे. आणि कढीपत्ता जो आहे तो पण लगेच घालून घेणार आहे. आपण हे सर्व असं परतून घेणार आहे आणि आपला हा उपमा झटपटच तयार होणार आहे. हा संपूर्ण म्हणजे पूर्ण मिरची आणि हे सर्व परतून झालं आहे. यामध्ये आपण हळद घालणार आहे. अर्धा चमचा मी हळद घातली यामध्ये. आता आपण यामध्ये हिंगसुद्धा घालणार आहे. थोडासाच हिंग घालायचा आहे. आपण हे मिक्स करून घेणार आहे. आणि यामध्ये जे टाकणार आहे ते पाणी टाकणार आहे. आपण पाणी हे टाकणार आहे ते गरम टाकणार आहे. मी साईडला पाणी गरम करून घेतलेलं होतं, जेणेकरून लवकर आपल्या उकळी येईल. घेणार आहे आपण 2 ग्लास पाणी आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपल्याला. आता ह्या पाण्याला पण आपल्याला लगेच उकळी येणार आहे, कारण आपण हे जे पाणी टाकलं आहे हे गरम टाकलं आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही आपल्या पाण्याला ही कशी उकळी आली आहे. आपण पाणी हे जे आहे हे या मटेरियलमध्येच सगळं उकळून घ्यायचं आहे, तरच त्याची टेस्ट छान लागते. कारण हे सर्व जे मटेरियल आहे याची चव त्यामध्ये उतरते, त्यामुळे त्यासाठी असंच पाणी उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपण तूप घालून घेणार आहे. थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. जो भाजलेला रवा आहे तो घालून घेणार आहे. संपूर्ण रवा आपल्याला हा घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही आपला हा कसा उपमा झाला आहे, किती छान असा कलर पण आला आहे त्याला. आणि आता आपण यावर वाफ देऊन घेणार आहे. थोडीशी साखर टाकणार आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. आवडत असेल तर टाकू शकता. आता यानंतर आपण हे मिक्स करून झाकण ठेवून देऊया. थोडीशी वाफ देऊन घ्यायची आहे. तुम्ही आपला हा उपमा झाला आहे, यावर मला थोडंसं झाकण ठेवायचं आहे. आपण कमी गॅस करून यावर झाकण ठेवणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि त्यानंतर आपण आता थोडंसं वाफ देऊन घेऊया. आपला परफेक्ट असा उपमा तयार झाला आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा आपलं एकदम व्यवस्थित झालं आहे. बघू शकता तुम्ही. झाले बघा आपला उपमा हा कसा तयार झाला आहे. एकदम छान असा तयार झाला आहे. एकदम नाश्त्यासाठी छान अशी ही रेसिपी मी ही बनवली आहे. वाफ देऊन झाली बघा आपला उपमा हा कसा तयार झाला आहे. एकदम छान असा तयार झाला आहे.
एकदम नाश्त्यासाठी छान अशी ही रेसिपी मी ही बनवली आहे. कसा आपला हा छान असा उपमा तयार झाला आहे यावर मी चहा काढून घेते आणि आपण जास्त न मटेरियल वापरताच हा उपमा छान तयार केला आहे. बघू शकता कसा मोकळा आणि सुटसुटीत छान असा तयार झाला आहे. छान अशी ही रेसिपी आपली तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.